भाऊराव म्हणजे मातीतला माणूस, शेतकरी आणि आपला दिग्दर्शक. आमच्यासाठी प्रेरणादायी दिग्दर्शक कोणी असेल? तुम्ही. आम्ही शेतकऱ्याची पोरं आहोत, इथे बसलेले आशिष हाडवळे सुद्धा शेतकरीच आहेत. तर प्रत्येक शेतकऱ्याच्या मुलाला असं वाटतं की आमचं इन्स्पिरेशन, आमचं मोटिवेशन भाऊराव कराडे आहे. आमचं सुद्धा तेच आहे. तर या प्रत्येक जे तुमच्याकडे मोठ्या आशेने बघतात, तुम्हाला फॉलो करतात, या सगळ्या त्या वर्गाला किंवा शेतकऱ्याच्या मुलाला तुम्ही काय सांगू इच्छाल? म्हणजे त्यांचं जर अशी इच्छा असेल की मला भाऊरावांसारखं दिग्दर्शक व्हायचं आहे. मी त्यांचं सगळ्यांचं स्वागतच करीन आणि त्यांना सांगेन की तुम्ही माझ्यासारखं दिग्दर्शक नका हो, तुम्ही तुमच्यासारखं दिग्दर्शक व्हा. वा, तुमचा सिनेमा मांडा तुम्ही. बरं, तुमच्या गोष्टी तुम्ही मांडा, कारण आपण सगळेच शेतकऱ्याची पोरं आहोत. आणि काय झालंय की दुर्दैवानं शेतकऱ्याच्या पोरांना सगळीकडून जे गृहीत धरलं जातं. बरोबर. म्हणजे जसं की डॉक्टरच्या पोरांनी डॉक्टरकीच करायची, वकिलाच्या पोरांनी वकिली करायची, हां, तर शेतकऱ्याच्या पोरांनी शेतीच करायची. हे जे काही हे आलं आहे ना, तर ही गोष्ट आपल्याला बदलायला पाहिजे सगळ्यांना. की शेतकऱ्या कुठल्याही घरात, शेतकरी असो, कामगार असो, कुणीही असो, शहरात राहणारा असो, तर प्रत्येकाने आपल्या कना कला गुण जोखून आपल्याला काय झेपतंय, काय जमणार आहे हे बघून आपण त्या दृष्टीने प्रयत्न केला पाहिजे. मग तुम्हाला, तुम्ही स्वप्न कुठलंही बघा, तुम्हाला दिग्दर्शक बनायचं आहे, कुणाला संगीतकार बनायचं आहे ना, तर तुम्ही ज्या लोकांनी खूप आपल्याकडे मराठीमध्ये हिंदीमध्ये खूप लोकांनी ग्रेट काम करून ठेवलं आहे, तर त्या लोकांचा अभ्यास करून आणि स्वतः काहीतरी एक टेक्निकल कोर्सेस करून वेगवेगळे. नुसतं मला खूप इच्छा आहे मग मला हे करायचं असं नका करू. बऱ्याचदा आंधळेपणे आपण फार उडी घेतो. म्हणजे मराठी माणसाचं हा एक दुर्गुण आहे की माझ्या मामानेही म्हशीचा गोठा टाकलाय मग मी म्हशीच घेईन. बरं, मामाने गिरण टाकली मग मी गिरणच टाकीन. अरे मामा सक्सेस झाला तर भाच्याला जमणार आहे का हे बघितलं पाहिजे ना. तर आपण हा विचार करत नाही ना की मामाने म्हशी घेतल्या असल्या तर आपण घोड्याचा तबेला करू, वेगळं काहीतरी करायला पाहिजे ना. बरोबर. किंवा किराणा मालाचं दुकान टाकू. हा, तर हे न करता की जे चाललंय ना रुटीन, मग हे असं केलंय तसं, तर तसं न करता तुम्हाला ज्याला फिल्म इंडस्ट्रीमध्ये खरं तर सगळ्यांचं स्वागत आहे. म्हणजे सिनेमा इंडस्ट्री प्रचंड मोठी आहे आणि आता मनोरंजनाची ताकद एवढी आहे, ताकद म्हणण्यापेक्षा त्याची गरज आहे. लोकांना ते खाद्य आहे, लोक रोजच्या जगण्यात त्याची एवढी गरज आहे. म्हणजे अन्न, वस्त्र, निवारा ही जी महत्त्वाची जे तीन घटक आहेत मूलभूत गरजा, तर ही चौथी मूलभूत गरज आहे असं मला वाटतं. कारण जर मनोरंजन तुमच्या आयुष्यातून बाजूला करा, मनोरंजन बाजूला जर केलं तर माणसाचं जगणं असं निकृष्ट होऊन जाईल. म्हणजे सगळेच आपण वेळ लागल्यासारखं फिरू, मी कळणार नाही. 8 दिवस जर आपण गाणी नाही ऐकली तर जमणार आहे का? 8 दिवस एक सिनेमा नाही बघितला तर जमणार आहे का? किंवा त्याच्यापेक्षा 8 दिवस काय, 5 मिनिटं एक रील नाही पाहिली, मोबाईल नाही पाहिला तर जमणार आहे का? तर हे रील्स असणं किंवा यूट्यूबवर काही कंटेंट होणं हा सगळा सिनेमाच आहे. बरोबर. किंवा आपणच आपले फोटो काढून सोशल मीडियावर व्हायरल करून बघणं, किती लाईक जातात, काय होतात, हे प्रत्येकाच्या आयुष्यातला हा सिनेमाच आहे. बरोबर. सिनेमा ह्या माध्यमात प्रत्येक क्षेत्रातल्या लोकांना शेवटी काम करायचं असतं. प्रत्येकाला वाटत असतं की मला माझा सिनेमा करायचा आहे कधीतरी, किंवा 2 मिनिटाचा रोल उभा कुठंतरी उभं राहायचं यायचं आहे. म्हणून सगळ्या फील्डमधले लोक सिनेमाकडे आकर्षित होत आहेत. तर सिनेमाकडे आकर्षित होण्यापेक्षा त्यातल्या ना व्यवसाय समजून घेऊन, त्यातल्या तांत्रिक गोष्टी समजून घेऊन तुम्ही त्याकडे या, त्याच्यामध्ये या, तुमचं नक्कीच स्वागत आहे. कारण खूप कंटेंट आपल्या लोकांकडं आहे, म्हणजे ग्रामीण भागातल्या किंवा शहरी भागातल्या नवीन लोकांकडे खूप गोष्टी आहेत की ज्या त्यांना सांगायच्यात. आणि जेव्हा नवीन गोष्टी येतात त्या त्याच ऑडियन्सला आवडतात. की रोज समजा मी 4 सिनेमे केले आणि परत मीच सिनेमे करीत राहिलो तर हे चालणार आहे का? कुठेतरी लोकांना माझा पण कंटाळा येईल ना. बरोबर. तर जेव्हा माझ्यापेक्षा नवीन एखादा दिग्दर्शक येईल आणि तो त्याची गोष्ट तितक्या प्रभावीपणे मांडेल तर त्याचं स्वागत होणार आहे. त्यामुळे माझं सांगणं आहे की सगळ्यांना तुम्ही अभ्यास करून, म्हणजे त्या साहित्याचा, संगीताचा, सिनेमाचा, त्यातल्या तांत्रिक गोष्टींचा, अभिनयाचा, ह्या सगळ्या गोष्टींचा ना चांगला अभ्यास करून तुम्ही सिनेमात या. तुम्हाला आणि निश्चितपणे प्रामाणिकपणे काम करा, निश्चितपणे यश आहे. यस.